हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी। तर मी पावशर कारली घेतलेली आहेत स्वच्छ धुवून, ती आपण गोल गोल चिरून घेणार आहे। हे सुक्कं कारलं आहे। त्यासाठी इथे मी फोडणीला घेतलेला आहे कढीपत्ता, वाटण्यासाठी घेतला आहे लसूण आणि मिरची। तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरची घ्या। आणि हे दोन्ही आपण न पाणी टाकता वाटून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर आपण वरून टाकणार आहे। हे पहा, कारल्याच्या भाजीसाठी इथे मी लसूण आणि मिरची न पाणी टाकता छानपैकी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे। आता आपण कारली चिरून घ्यायची आहे। हे पहा, इथे मी जी कारली घेतली होती पावशर, ती मी गोल गोल चिरून घेतलेली आहे। ह्याच्यातल्या मी बिया काढलेल्या नाही आहे, कारण ह्या कवळ्या बिया आहेत। जर तुमच्या बिया निबारा असतील कारल्याच्या तर त्या तुम्ही काढून घेऊ शकता। चला तर मग कारल्याची भाजी बनवूया। हे पहा, इथे तर कारल्याच्या भाजीसाठी मी 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे कढईमध्ये। हे पहा, इथे मी 1 चमचा जिरे मोहरी टाकते, चिमूटभर हिंग। जिरे मोहरी आपल्याला छानपैकी तडतडू द्यायची आहे। हे पहा, जिरे मोहरी तडतडती आहे। आपण ह्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे। आता आपण ह्याच्यात टाकायचं आहे मिरची आणि लसूण, जे आपण वाटलं होतं। लसूण आणि मिरची छानपैकी परतून घ्या आणि लगेचच आपण ह्याच्यात कारलं टाकणार आहे। आता आपण ह्याच्यात चिमूटभर हळद टाकणार आहे। हे पहा, चिमूटभर हळद टाकली की आपण ह्याच्यामध्ये चिमूटभर जे चवीनुसार मीठ टाकणार आहे। पहिले आपण हे छान हळद आणि कारलं परतून घेऊया। लो फ्लेम करायची आहे गॅसची तुम्हाला। हे पहा, थोडीशी आपण अर्ध्या लिंबा एवढी चिंच टाकायची आहे आणि आता आपण टाकायचं आहे मीठ। नेहमी जितकं आपण भाजीला मीठ टाकतो ना, त्यापेक्षा चिमूटभर मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण कारलं आहे ना कडवट असतं। ह्याच्याने भाजी तुमची अजिबात खारट होणार नाही, काळजी करू नका। फक्त चिमूटभर, थोडं 2 चिमूट जास्त टाकायचं आहे। आता आपण हे झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेणार आहे कारलं लो फ्लेमवरती। आता लो फ्लेमवरती आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनटं अजिबात झाकण उघडायचं नाही आहे आणि हे कारलं शिजू द्यायचं आहे। हे पहा, 5-6 मिनटं झालेली आहे। आता आपण आपलं कारलं छान असं परतून घेऊया एकदा। हे कारलं ना 10 मिनटात शिजतं, त्यामुळं ह्याला वेळही लागत नाही आणि वाफेवर शिजवायचं, पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे। आता आपण परत एकदा ह्याला झाकून 5 मिनटं लो फ्लेमवर शिजून देणार आहे। 5 मिनटं लो फ्लेमवर शिजवलं की आपलं आता कारलं तयार होईल। हे पहा, 5 मिनटं झालेली आहेत। आता आपण झाकण खोलून बघूया। आपण आता चेक करायचं आपलं कारलं शिजलं की नाही। एखादा जाडसर तुकडा घ्यायचा आणि हे पहा, इझिली, एकदम इझिली कट होते। छान असं आपलं वाफेवरती छानपैकी कारलं शिजलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। आता आपली कारल्याची भाजी रेडी आहे। ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। ही अगदी 10 मिनटात तयार होते, झटपट आहे, तुम्ही डब्याला बनवू शकता आणि अजिबात कडवट लागत नाही। पांढरं कारलं हिरव्या कारल्यापेक्षा थोडं कमी कडसर असतं आणि ही भाजी खाऱ्या कारल्याची जी आहे
ती अजिबात म्हणजे अजिबात कडवट लागत नाही, त्यामुळे नक्की बनवून पहा. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं झटपट असं कारलं तयार आहे, ज्याला जास्त मसालेही लागत नाहीत. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. कसं दिसतंय ना, टेस्टी यम्मी यम्मी. तर ही कारल्याची रेसिपी तुम्हीही नक्की बनवून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.